विघ्ननाशा ॐकारा दीशा विघ्ननाशा ओङ्कार स्वरूपा परमेशांकार स्वरूपा परमेशा, परमेशा। सर्वारंभी जगदीशा सर्वार नमन तुला नमन तुला आई कुल स्वामिनी आई कुल स्वामिनी करवीर निवासी जगदम्बिनी करवीर निवासी जगदम्बिनी आतामि नम्रहोनि ी नम्रहनि वन्दितो तुला वितो तुला तिसरे नमन तिसरे नमन ग्रामदेवतेला देवतेला ग्रामदेवतेला सवते स्थानदेवतेला न देवतेना पाचवे सरस्वतीला पाचवे सरस्वतीला नमन मासे नमन मासे सः वे सावे मातृदेवतेना सातवे पितृदेवतेना पितृदेवतेना आवे दशाङ्गुले उरला आदवे दशाङ्गुले उरला ध्यान मन नववे दाहि दिशाना नववे दाहि दिशा वे त्रिलोकि चा देवताना दावे त्रिलोकि चा देवताना अकरावे गुरुदेवतेन अगरावे गुरुदेवतेन नमन मादे नम जेमी नित्य गावे देवे नित्यतावे ऐसे तुम्हा वाटावे ऐसे तुम्हा वाटावे तेच देवा वधवावे तेच देवा वधवावे या मुखातून या मुखातून ऐसे प्रार्थना प्रार्थना आ कीतो नारायणा मा कीतो नारायणा शक्ति द्याया गणा शक्ति दया दयागणा गायनाची

గణీ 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 अनादिसिद्ध पंढरपूरवासी राजाधिराज पंढरीनाथ महाराजांचा जय जय असो असो श्री परमपूज्य गंभीरेश्वर थानेश्वर आरेश्वर गुलेश्वरा सहि तुकेश्वराचारय जय जै असो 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 श्री सकल संत चरण रज श्री चन्द्रकान्त कदम गुरुदास